Okay, good afternoon to all of you. So try to remember that in the previous session, we discussed that one important concept, which is nothing but the my participation in a family. The my participation, we can also call as my value in my family. And the value, we can define like that, the participation contribution in the larger order, that we call it value. Means how we ensure that my value in my family. So there are 2 points are there. If you ensure the right feelings with the help of total 9 values in myself first, it will lead that my happiness. And the second thing, we can also try to share, or we try to share that all these feelings with all family member. That is the second thing is that. So with these two things, definitely, or when I observe that some of my family members having that the or the having that the low competency level, so it's my responsibility to increase the competency level of all my family member. So this contribution will decide my value in my family is that. But our ultimate aim about our family is that I also and my family member also are always are in a state of a continuous happiness and the prosperity, and for that our efforts are there. म्हणजे आपला एक अल्टिमेट एम आहे, एक गोल आहे, तर ते काय आहे की आपण पण आनंदी असलं पाहिजे आणि प्रॉस्परस असलं पाहिजे, तसंच आपले फॅमिली मेंबर सुद्धा आनंदी आणि प्रॉस्परसच असले पाहिजे, आणि त्याच्यासाठी आपले सर्व एफर्ट्स चालू असतात. गेट इट माय पॉइंट. बघा, आपण ज्या काही गोष्टी करतो त्याच्या पाठीमाग फक्त हे दोनच इंटेन्शन आहेत. पहिलं इंटेन्शन, पहिला प्रेफरन्स जातो तो म्हणजे आपण आनंदी आणि स्वतः आनंदी आणि प्रॉस्परस असला पाहिजे प्रत्येक ऍक्टिव्हिटीच्या पाठीमाग. आणि त्यानंतर आपला दुसरा प्रेफरन्स जो जातो तो आपल्या फॅमिलीशी जातो, कारण वी आर बॉर्न इन द फॅमिली, वी ग्रो इन अ फॅमिली, सो दॅट our second preference goes to our family member, and we expect that all the family member must be in a state of a continuous happiness and the prosperous is that. हेच आपले दोन मेन इंटेन्शन्स आहेत बिहाइंड आवर एव्हरी एफर्ट्स. ओके, आता जसं की आपण आपल्या फॅमिली मेंबर बरोबर राहत असतो, भरपूर सिच्युएशन्स मध्ये आपल्याला फॅमिली मेंबर मदत करत असतात, आणि त्याच्यावरून आपल्याला एक फिलिंग येऊन जातं की आपले फॅमिली मेंबर ज्या ज्या वेळेस आपल्याला मदतीची गरज आहे, ज्या ज्या वेळेस आपल्यावरती संकट आलेलं आहे, त्यावेळेस ते आपल्याला मदत करायला सदैव तत्पर असतात, म्हणून आपला त्याच्यावरती ट्रस्ट वाढत जातो. दॅट इज द पॉइंट. फॉर एक्झाम्पल, जर असं कन्सिडर करा की आपण आजारी पडलोय, तर आपण आजारी पडलोय म्हणल्यानंतर आपल्याला आपले फॅमिली मेंबर हे विचारायला असतात की बाबा काय होत आहे, दवाखान्यात नेण्यासाठी ते तत्पर असतात, मेडिसिन घेण्यासाठी ते तत्पर असतात, म्हणजे ते हेल्पफुल असतात. तसंच की बाबा काय खायचंय काय नाही या सर्व गोष्टीची काळजी करणारे आपले फॅमिली मेंबर असतात. आणि हे असे बरेच सिच्युएशन्स आहेत, किंबहुना ज्या ज्या वेळेस आपल्याला त्यांची गरज आहे त्या त्या वेळेस त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे, म्हणून आपला ट्रस्ट वाढत गेलेला आहे, आणि आपल्यामध्ये जे फिलिंग जे आहेत हे माझे फॅमिली मेंबर आहेत ते अजून दृढ होत गेलं. डू यू एग्री विथ मी? Yes. Yes. So definitely it is the sign of we are in harmony with all family member. म्हणजे ज्यावेळेस फॅमिली मेंबर आपल्याला मदत करणारे आहेत, काळजी करणारे आहेत, प्रेम करणारे आहेत, त्यावेळेस आपण काय म्हणतो की वी आर इन अ हार्मोनी विथ ऑल फॅमिली मेंबर. आणि याची आपल्याला प्रचिती येते, भरपूर सिच्युएशन मधून आपल्याला ते समजून जातं. परंतु इफ यू गो वन स्टेप बियॉन्ड, and when I say that when we go one step beyond, so definitely out of this family it comes society.
मग सोसायटीमध्ये असं फिलिंग येतं का, तर ते क्वचितच येतं. कारण सोसायटीमध्ये आपण जरी आजारी पडलो तर आपले फॅमिली मेंबर्स आपल्या सोबत असतात. सोसायटीमध्ये इतर कोणी असेल याची गॅरंटी देता येत नाही. दॅट इज द प्रॉब्लेम. इट मीन्स दॅट ज्या प्रकारे आपण आपल्या फॅमिली बरोबर ट्रीट करत असतो, कारण ते आपण सेल्फनं ऍक्सेप्ट केलेलं आहे की वी आर रिलेटेड टू दीज मेंबर्स. कारण आपल्या सेल्फनं ते फिक्स केलेलं आहे की हे माझे फॅमिली मेंबर आहेत, वी आर रिलेटिव्स, वी आर कनेक्टेड. And if we have such kind of a approach, if we have the such kind of a thinking, if we have the such kind of a thought, means what? If we have that the right feeling in myself and in other family member also, why not we have the same kind of a feeling for all human being in the society? That is the thing. हा एक विचार करणारी गोष्ट आहे. याच्यावरती तुम्ही विचार करू शकता की ज्या प्रकारे आपण आपल्या फॅमिली मेंबर बरोबर कनेक्टेड असतो, रिलेटेड असतो, आपले समजतो, आपल्या सेल्फने ते ऍक्सेप्ट केलेलं आहे, then why not we accept that other human beings beyond that the family member is there? That is the question. It means that if we have the right feeling and if you know that this is also our responsibility to share that the feeling to the others to whom we are related or to whom we consider as a human being, definitely we can also behave with the same way in the society also. म्हणजे ज्यावेळेस आपल्यामध्ये राईट अंडरस्टँडिंग आहे, राईट फिलिंग आहे आणि आपली रिस्पॉन्सिबिलिटी पण आपल्याला माहिती आहे की आपल्याला ह्या सर्व फिलिंग्स ह्या शेअर पण करता आल्या पाहिजेत, दुसऱ्या व्यक्तीबरोबर शेअर झाल्या पाहिजेत. याचं ज्यावेळेस फिलिंग असेल त्यावेळेस आपण फक्त फॅमिली मेंबर बरोबर ते शेअर करणार नाही, तर ते आपण सोसायटीतल्या इतर कोणत्याही व्यक्ती बरोबर आपण शेअर करू शकतो. आणि ज्यावेळेस आपलं तसं कंडक्ट असेल, ज्यावेळेस तसं आपलं बिहेवियर असेल, then we always have the feeling of connected to the all human being, and that is expected thing. नॅचरली ऍक्सेप्ट बेस्ड जर एक प्रश्न जर विचारला की तुम्हाला फक्त तुमच्या फॅमिली मेंबर बरोबरच कनेक्ट राहायला आवडेल का इतर सोसायटी बरोबर पण कनेक्ट करायला आवडेल? बोथ. सोसायटी बरोबर. बोथ साइड्स. येस, द बोथ आर रिक्वायर्ड. इज इट राईट? म्हणजे आपल्याला इतर फॅमिली इतर व्यक्तींबरोबर म्हणजे सोसायटीमध्ये ज्या इतर व्यक्ती आहेत त्यांच्या बरोबर सुद्धा कनेक्ट राहणं, दॅट इज द एक्सपेक्टेड थिंग. And if we have the such kind of a feeling, म्हणजे काय की आपण इतर ह्युमन बीइंग बरोबर कनेक्टेड असलं पाहिजे, त्यांना आपलं रिलेटिव्ह समजलं पाहिजे, त्यांना आपल्यासारखंच समजलं पाहिजे, हे ज्यावेळेस आपल्यामध्ये फिलिंग असेल, then definitely we also have the right feeling of these people or for all human being. मग त्याच्यामध्ये पुन्हा ज्यावेळेस आपल्यामध्ये राईट फिलिंग आहे म्हणजे या सर्व व्हॅल्यू 9 व्हॅल्यू also we can try to ensure in ourselves also, and it's our responsibility to ensure all these feelings to that other human being also. ही आपण responsibility समजतो, and then we are trying to connect it to that other human beings. मग आता हे डिस्कशन करत असताना मी दुसऱ्या बरोबर कनेक्ट राहण्यासाठी, दुसऱ्याला आपलं समजण्यासाठी या 9 व्हॅल्यूचा यूज करतोय, राईट अंडरस्टँडिंग, राईट फिलिंगचा यूज करतोय. मी कधीतरी फिजिकल फॅसिलिटीच्या बाबतीमध्ये बोललोय का कनेक्ट राहण्यासाठी? Absolutely no. Because this is the feeling. This is the feeling, and with the feeling we can connect with that other human being, not with the physical facility. This is the misunderstanding in ourselves. म्हणजे आज आपल्यामध्ये ती मिसअंडरस्टँडिंग आहे. But now you can, through this discussion, you can remember that when we want to create that the healthy relationship with that other human being, the physical facility is not required. But what is required? The self, or we say that right understanding and the right feeling. These two things are required. And now you can try to read the last one sentence.
with this preparation in the family. म्हणजे काय, when we have that the right understanding, right feeling, and when we try to share with that all family member, with the preparation of with this preparation in the family, we have the ability to participate meaningfully in the larger society. म्हणजे ज्यावेळेस आपलं फॅमिलीमध्ये पहिल्यांदा आपण ज्यावेळेस चांगल्या प्रकारे तयार होतोय, with the same way it's our ability to participate in the society also. That is the point. म्हणजे त्याच वेळेनं आपण सोसायटीमध्ये सुद्धा पार्टिसिपेट करू शकतो, कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतो, इन द नेबरहुड, इन द कम्युनिटी अँड सो ऑन. हॅलो सर. हा, येस प्लीज. डाऊट होता मला. येस, कंटिन्यू. बऱ्याच वेळा आपल्याला योग्य गोष्ट माहित असते, पण फॅमिली मेंबर ना सांगितलं तर ते फॉलो करत नाहीत, त्यांना करायचं तेच करतात. बरोबर. मग अशा वेळी हार्मोनी कशी मेंटेन होणार? येस, आता ज्या गोष्टी तुम्हाला वाटतायत की ती गोष्ट योग्य आहे आणि ती तुम्ही करू पाहताय, बरोबर आहे, परंतु फॅमिली मेंबर मध्ये त्या गोष्टींना त्यांनी ऍक्सेप्ट केलेलं नाही. वाय? व्हॉट यू थिंक? ती गोष्ट योग्य आहे पण त्यांना ती पटत नाहीये. वाय? हॅव यू एव्हर थॉट अबाउट वाय? म्हणजे तुम्ही कधी, मी प्रश्न विचारतो, मी आन्सर देणार आहे तुम्हाला, डोंट वरी अबाउट इट. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला आन्सर देणार आहे. सर राईट अंडरस्टँडिंग नसेल किंवा असं जनरेशन बदलते तसं विचार पण बदलतात ना. ओके, एनिथिंग एल्स? कारण आपल्यामध्ये ती कॅपॅसिटी आहे बघा आता, की बाबा मला जे योग्य वाटतंय ते माझ्या फॅमिली मेंबरला योग्य का वाटत नाही, त्याच्या पाठीमागं त्यांचं काय मत आहे हे जाणून घेणं, याच्यावरती विचार होणं हे गरजेचं वाटतं का तुम्हाला? येस. मग तुम्ही कधी त्याचा विचार केलाय का की बाबा, किंवा त्याचं कधी डिस्कशन केलंय का फॅमिली मेंबर बरोबर की बाबा मला ही गोष्ट योग्य वाटते, मग एकतर माझं योग्य वाटणं हे चुकीचं आहे का तुमचं योग्य न वाटणं हे चुकीचं आहे, याच्याबद्दल कधी डिस्कशन झालेलं आहे का? येस. बरोबर आहे. म्हणजे हार्मोनी म्हणजे याचा अर्थ तोच आहे. वी actually trying to maintain the harmony in all family member. It is means that हाच प्रॉब्लेम आहे की इथं जे आपल्याला योग्य वाटतंय ते दुसऱ्याला योग्य वाटत नाही, म्हणजे त्यांचं इंटेन्शन चुकीचं नाहीये, परंतु तिथं त्यांची कॉम्पिटन्सी लेवल मे बी कुठंतरी कमी पडत असेल ते समजून घेण्यामध्ये. मग अशा वेळी काय केलं पाहिजे? मग त्यावेळेस मग त्याचाच आन्सर मी सांगतोय की यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला लक्षात येते की ही गोष्ट योग्य आहे, आता ही गोष्ट योग्य आहे हे तुम्ही कसं डिसिजन घेतलंय ते बघा. पहिल्यांदा हे लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्यावेळेस तुम्ही डिसिजन घेतलाय की ती गोष्ट योग्य आहे, पहिल्यांदा चेक करा स्वतः. पहिल्यांदा इतर फॅमिली मेंबर बरोबर चेक करण्याच्या अगोदर ते स्वतः व्हेरीफाय करा, सेल्फ इन्व्हेस्टिगेट करा की ती नॅचरली ऍक्सेप्टेबल आहे का नाही. बघा, पहिल्यांदा क्लिअर होणं फार गरजेचं आहे. एकदा आपल्या लक्षात आलं की भरपूर अँगलनं चेक केल्यानंतर ती गोष्ट योग्यच आहे, परंतु आता ती फॅमिली मेंबरला ती ऍक्सेप्ट नाहीये. मग ऍक्सेप्ट का नाहीये त्याच्या पाठीमागचं रिझन सर्च करा, आणि ऍक्सेप्ट नाहीये याचा अर्थ की त्यांची कॉम्पिटन्सी लेवल कुठेतरी कमी पडते, तर देन इट्स आवर रिस्पॉन्सिबिलिटी, वी नीड टू इम्प्रूव्ह द कॉम्पिटन्सी लेवल. आता कॉम्पिटन्सी लेवल म्हणजे काय? कॉम्पिटन्सी लेवल वाढवणे म्हणजे काय की वो ती गोष्ट चांगली कशी आहे हे तुम्ही डिस्कशन करा, हे पटवून द्या, प्रत्येकाला पटवून द्या, प्रत्येकाशी व्यवस्थित त्या गोष्टीची व्यवस्थित मांडणी करा, आणि त्यांना पण टाइम द्या की त्या गोष्टीवरती बाबा ही गोष्ट तुम्ही स्वतः व्यवस्थित त्याची मांडणी जर केली, तुम्ही स्वतः जर भरपूर वेळेनं अँगलनं जर विचार करून त्याची मांडणी केली, तर मला नाही वाटत ते बाबा त्यांना पटवू शकणार नाही म्हणून. आणि त्यांना पण पहिल्यांदा टाइम द्या आणि त्यानंतर त्या टाइम नुसार त्यांचं मत विचारात घ्या. डेफिनेटली इट विल हॅपन. सर तरी पण काय गोष्टी पटत नाहीत ना पॅरेंट्सना. हा, आता माझं एक म्हणणं असं आहे की तुम्ही स्पेसिफिक गोष्ट मला सांगू शकता का? ती स्पेसिफिक ज्या गोष्टीबद्दल तुम्ही बोलताय ती गोष्ट या ओपन प्लॅटफॉर्मवरती बोलण्यासारखी नाहीये.
लेट मी आहे क्लिअर सर. दिस. स्पीकिंग ट्रूथ, खरं बोलणं. स्पीकिंग ट्रूथ नॅचरली ऍक्सेप्टेबल आहे ना? हा, म्हणजे की बाबा खरं बोलणं या गोष्टीबद्दल तुम्ही माझ्याशी प्रश्न उपस्थित केलेला आहे, बरोबर आहे? येस. येस. मग ही नॅचरली ऍक्सेप्टेबल आहे. मग ही मला सांगा, आता खरं बोलणं हे फॅमिली मेंबरला पटत नाही असं म्हणायचंय का तुम्हाला? सर काय काय वेळेस अशी सिच्युएशन येते ना जिथं खरं बोलून चालत नाही. नाही, अशी सिच्युएशन अशी कुठलीच नाही की ज्या ठिकाणी तुम्ही खरं म्हणजे खोटं बोललो तर तुम्ही चांगलं मानलं जातंय असं. नाही, पुढच्याला त्रास नाही होणार नाही एखाद्या वेळेस खोटं बोलण्याने होऊ शकतं ना हा तसं. हा हा, एक मिनिट. आता मला सांगा की आपल्याला माहित आहे की खरं बोलणं हे नॅचरली ऍक्सेप्टेबल आहे. तर जर खरं बोलून जर दुसऱ्याला त्रास होत असेल, म्हणजे जी गोष्ट नॅचरली ऍक्सेप्टेबल आहे ही दुसऱ्याला ऍक्सेप्ट नाहीये, म्हणजे त्यांची कॉम्पिटन्सी लेवल कमी आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यांची येस सर. कॉम्पिटन्सी लेवल कमी आहे, म्हणजे ते त्यांना लक्षात आलेलं नाहीये की अरे हा खरं बोलतोय. मग जर खरं बोलत असेल तर प्रॉब्लेम कुठे येतोय? ओके, गिव्ह मी 1 मिनिट. एक्स्ट्रीमली सॉरी. हा, खरं बोलणे. आता मला वाटतंय आपल्याला लहानपणापासून म्हणजे पहिली तर गेल्यापासून आपल्याला, म्हणजे मला वाटतं आमच्या तर शाळेमध्ये भिंतीवरती ते पेंटिंग कलरनं लिहिलं होतं की नेहमी खरे बोलावे. मग हे याच्यामध्ये जर जर खरं बोलून जर दुसऱ्याला त्रास होत असेल तर तो त्याचा प्रॉब्लेम आहे. आणि त्याचा प्रॉब्लेम आहे की त्याला सत्य म्हणजे खरं बोलणे हे त्यानं ऍक्सेप्ट केलेलं नाहीये. मग त्या ठिकाणी आपला विचार हा असा असला पाहिजे की बाबा त्याची एकतर कॉम्पिटन्सी लेवल वाढवली पाहिजे आणि त्याला समजून सांगितलं पाहिजे की बाबा हे खरं आहे. किती जरी काही जरी केलं तरी ही गोष्ट खरी आहे, त्याच्यापासून तुला त्रास होणं हे अपेक्षित नाहीये. तुला त्रास होतो याचा अर्थ तू त्या गोष्टीला व्यवस्थित समजून घेतलेलं नाहीये, हे सांगणं अपेक्षित आहे. ओके सर. बरोबर आहे. आता बघा, आता हे माझं आन्सर मे बी तुमच्या प्रश्नाला 100% फुलफिल करणारं नसणार आहे. आय एक्सेप्ट इट. कारण सिच्युएशन टू सिच्युएशन हे थोडंसं व्हॅरी होत जाईल. पण मला एवढं लक्षात येत आहे की खरं बोलणे हे नॅचरली ऍक्सेप्टेबल आहे आणि याच्यामुळं कुणाला त्रास झालाच नाही पाहिजे. आणि जर होत असेल तर त्याच्या कॉम्पिटन्सीमध्ये तो लो आहे. त्याची कॉम्पिटन्सी लेवल वाढवण्यासाठी आपला प्रयत्न असले पाहिजे. दॅट्स इट फ्रॉम माय साइड. इज इट ओके? येस सर. Okay. So what we are going to discuss here. So once we have the right feeling with this 9 value, and once we know that the sharing of that feeling with all family members with the same way, definitely we can participate in the society and we try to connect with other human being, and that is expected thing, because no one want that we can live in a harmony only with a family member. No one. This is not naturally acceptable feeling, is that. So what is the naturally acceptable feeling? We can have, or we can live in harmony with a family member as well as with the other human being also. That is naturally acceptable thing, is that. But nowadays if you try to see that what happened actually in the society. आता ज्यावेळेस आपण असं म्हणतोय की सोसायटीमध्ये सुद्धा आपण हार्मोनीमध्ये राहिलं पाहिजे, दॅट इज द नॅचरली ऍक्सेप्टेबल फिलिंग. पण आता सोसायटीमध्ये जर तुम्ही
आजचा करंट सिच्युएशन जर बघितली तर नेमकं तुम्हाला काय लक्षात येत आहे? So definitely you can observe. I just try to put that the few points in front of you. Please try to see, think on it. आज जर सोसायटी मध्ये बघितलं, समाजामध्ये बघितलं, but before that, what is meant by the society? The society is nothing but the extension of a family. It's a collection of all families. Is it right? Or we call it beyond that, our family is there. That we call it a society. And what is our naturally feeling? The naturally feeling is the undivided society. परंतु आज जर तुम्ही बघितलं सोसायटी मध्ये, तर जात, धर्म, पंथ, कॅटेगरी, नंबर ऑफ गोष्टीनं सोसायटी डिवाइड झालेली आहे. गरीब, श्रीमंत, फिजिकल फॅसिलिटीने सुद्धा सोसायटी डिवाइड झालेली आहे. Why? Have you think ever about it? It means that now if you see the society in a detail, then you can easily say that now today's society is the divided society. Is it the naturally acceptable thing? Absolutely no. So what is the naturally acceptable things? Every human being is considered the other is similar to me. It means that we accept the thing is that the society must be undivided, and that's why we call it Akhand Samaj in Hindi. ज्याला आपण काय म्हणतो? अखंड समाज. म्हणजे जरी या सोसायटी मध्ये वेगवेगळ्या विचाराची व्यक्ती असतील, वेगवेगळ्या जात धर्म पंथाचे लोक जरी असतील, तरी त्यांचा मेन मोटो हा सेम पाहिजे. And what is that main motto? The other is similar to me. Other is also the human being like me. The other is also wants to be live in a life or to live the life in a continuous happiness and the prosperity like me. When such kind of a feeling, if everyone have, then we say that it's a Akhand Samaj. पण आज तसं आहे का? No. Because if you see towards the society, definitely the society is divided on the basis of so many points. That is the problem. This is not actually expected things. मग आता याच्यामध्ये ज्यावेळेस आपण सोसायटीच्या बाबतीमध्ये बोलू, त्यावेळेस सांगण्याजोगे खूप पॉइंट आहेत. खूप म्हणजे खूप पॉइंट आहेत, परंतु मी या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवरती ते पॉइंट्स थोडेफार विचारात घेईल, सगळे पॉइंट्स विचारात घेणार नाही. मी फक्त जास्तीत जास्त फोकस फक्त एकाच गोष्टीवरती देणार आहे, अँड दॅट इज नथिंग बट व्हॉट इज द अल्टिमेट एम ऑफ ऑल ह्युमन बीइंग ॲज अन ह्युमन बीइंग. सो डेफिनेटली द अल्टिमेट एम, ultimate goal of all human being is nothing but to live the life in a continuous happiness and the prosperity with all other human being. म्हणजे सगळ्यांबरोबरच आपण आनंदी आणि प्रॉस्परस जीवन जगलं पाहिजे. दॅट इज द अल्टिमेट ट्रुथ अँड दॅट इज द नॅचरली ऍक्सेप्टेबल थिंग्स. अँड हाऊ इट इज पॉसिबल? आता तुम्ही थोडासा विचार करताल की सर माझ्यामध्ये राईट फिलिंग आहे, राईट अंडरस्टँडिंग आहे, इथपर्यंत ठीक आहे. फॅमिलीमध्ये राईट अंडरस्टँडिंग आणणे किंवा फॅमिलीमध्ये राईट फिलिंग आणणे, त्याच्यासाठी माझी रिस्पॉन्सिबिलिटी असणे, इथपर्यंत पण आपण ऍक्सेप्ट करू. परंतु आता सगळ्याच व्यक्तींमध्ये असं कसं काय होऊ शकतं? हाऊ इट इज पॉसिबल? कारण सगळ्याच व्यक्तींमध्ये राईट अंडरस्टँडिंग आणि राईट फिलिंग आणण्याची रिस्पॉन्सिबिलिटी ही माझी एकट्याची असेल का? असे मे बी भरपूर क्वेश्चन तुमच्या समोर येतील. बट दॅट आन्सर इज इट इज एक्सपेक्टेड थिंग. म्हणजे तुमचा प्रयत्न त्या डायरेक्शन न पाहिजे. दॅट इज एक्सपेक्टेड थिंग. मी म्हणत नाहीये की तुम्ही 100% अचीव केलं पाहिजे, बट इफ एव्हरीवन इन दिस सोसायटी विल ट्राय फॉर ऑदर or intends to others, make that others happy and the prosperous, so definitely that society we call it a undivided society or Akhand Samaj. Get it my point?
And how it is possible? So definitely the certain things are there, certain points. Let me try to put it in front of you with these points, and again you can think on it. You can also know about the points. With these points definitely we can do this thing is there. So please try to read it along with me. The feeling of being related to every human being, the feeling of being related to every human being leads to our participation in undivided society. म्हणजे ज्यावेळेस आपल्यामध्ये फिलिंग असेल की आपण व इतर माझ्यासारखेच आहेत, माझ्या रिलेटिव्ह आहेत, माझ्यासारखेच ह्युमन बिईंग आहेत, तर आणि तरच आपलं पार्टिसिपेशन हे अनडिवाइडेड सोसायटीच्या डायरेक्शन असणार आहे. इट्स दॅट क्लिअर? जर आपणच पहिल्यांदा स्वतःला वेगळे समजत असेल किंवा दुसऱ्यांना वेगळे समजत असेल तर डेफिनेटली वी नेव्हर पार्टिसिपेट फॉर दॅट अनडिवाइडेड सोसायटी. दॅट इज द पॉइंट. So by living in relationship in the family, we get the occasion to gain the assurance that other person is helpful to me. याच्यापूर्वी मी तो पॉइंट डिस्कस केलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण फॅमिलीमध्ये राहत असतो त्यावेळेस आपल्याला भरपूर असे सिच्युएशन्स, कंडिशन्स येतात की जेणेकरून आपल्या हे लक्षात येते की माझे फॅमिली मेंबर हे माझ्यासाठी हेल्पफुल आहेत किंवा ते मला कायम मदत करायला तत्पर आहेत. द फॅमिली इज द लॅबोरेटरी ऑफ सॉर्ट. म्हणजे ती एक सॉर्ट केलेली थिंग आहे इन विच वी लिव्ह आवर अंडरस्टँडिंग अँड द रिलेशनशिप. With the understanding of a value in relationship, we are able to recognize the connectedness with every individual correctly and fulfill it. म्हणजे फॅमिली मेंबर मध्ये आपल्याला राईट अंडरस्टँडिंग, राईट फिलिंग त्याच्याबरोबर राहता येते, ते राहू शकतो. दॅट इज पॉसिबल थिंग. इज इट राईट? ऑन गेटिंग assured, it becomes easy to see that the society is an extension of a family. आता बघा इथं सोसायटी बद्दल आलं. The society is an extension of a family. That is what we learn about the feeling and the value in a family. म्हणजे जे आपण फॅमिली मध्ये शिकलो कशाबद्दल, the feeling and the value, we reflect in a society when we move forward. म्हणजे ज्यावेळेस आपण फॅमिलीमध्ये पहिल्यांदा ते शिकणार आहे तर तसंच सोसायटीमध्ये रिफ्लेक्ट होणार आहे. इज इट राईट? And that is possible to live in a harmony with every human being. आणि ज्यावेळेस आपल्यामध्ये ते फिलिंग असेल then and then it is possible to live in a harmony with the other human being, thus laying the foundation for an undivided society from the family to world family. मग ज्यावेळेस प्रत्येकामध्ये हे फिलिंग असेल, राईट अंडरस्टँडिंग असेल, राईट फिलिंग असेल, तर ती एक फाउंडेशन असणार आहे सोसायटीसाठी की जेणेकरून एव्हरी पर्सन or that every human being will live in a harmony with the others. That will be the foundation for undivided society there. Is it right? So here we say that it's a Sarvabhaum Vyawastha. आता हा हिंदीतला शब्द आहे बघा, युनिव्हर्सल ह्युमन ऑर्डर. ओके, but before that let me try to put it how, what are that ways. See that जे काही कन्फ्युजन सांगितले होते तुमचे की बाबा सर मी माझ्या फॅमिली इथपर्यंत ठीक आहे परंतु सोसायटीमध्ये आपण ते कसं काय पॉसिबल आहे, बिकॉज वी नो दॅट द सोसायटी इज द एक्सटेन्शन ऑफ अ फॅमिली. इज इट राईट? म्हणजे त्याच्यामध्ये खूप लोक आले, मग खूप लोक आले तर तसा आपला व्ह्यू पण ब्रॉडर पाहिजे, तशी आपली ऍक्टिव्हिटी पण ब्रॉडर पाहिजे. इज इट राईट? टू और आय से दॅट ज्यांच्यामध्ये की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत फिलिंग आणि व्हॅल्यू, राईट अंडरस्टँडिंग आणि राईट फिलिंग पोहोचेल याच्यासाठी आपल्याला कोणत्या ऍक्टिव्हिटी घेता येतात. सो डेफिनेटली देर आर सर्टन ऍक्टिव्हिटीज आर देअर. आउट ऑफ दॅट नंबर 1, सी दॅट ऍक्टिव्हिटीज. एज्युकेशन सोसायटी थ्रू वर्कशॉप. म्हणजे आता ज्यावेळेस खूप लोक येतात त्यावेळेस डेफिनेटली असे काही ऍक्टिव्हिटी आपल्याला करावी लागणार आहेत. इट मीन्स दॅट हाऊ एज्युकेशन सोसायटी थ्रू वर्कशॉप, सेमिनार अँड स्ट्रीट प्ले. म्हणजे काय की ह्युमन व्हॅल्यू, अल्टिमेट एम ऑफ ऑल ह्युमन बिईंग, हाऊ टू लिव्ह द लाईफ, याच्यावरती वर्कशॉप घेतले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये मॅक्सिमम या सोसायटी मधील सर्वच्या सर्व मी म्हणत नाही परंतु मॅक्सिमम लोकांना त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायला भाग पडला पाहिजे. सेमिनार्स घेतले पाहिजेत, स्ट्रीट प्ले
म्हणजे एखाद्या ओपन स्पेस वरती एखादा प्ले म्हणतो आपण, ते तशा प्रकारे ऍक्टिव्हिटी केली पाहिजे की जेणेकरून हा जो काय मेसेज आहे, कोणता मेसेज, की वी शुड लिव्ह द लाईफ इन अ हार्मोनी विथ अदर्स, हा जो काय मेसेज आहे तो मॅक्सिमम लोकांपर्यंत, या सोसायटी मधील मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. दॅट इज द पॉइंट. दिस इज अबाउट ऑर्गनायझिंग वर्कशॉप, सेमिनार्स अँड स्ट्रीट प्ले ऍट व्हेरियस लेवल्स इन अ सोसायटी. मग ते प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे वर्कशॉप, सेमिनार हे घेतले पाहिजेत. मॅक्सिमम पार्टिसिपेशन त्याच्यामध्ये झालं पाहिजे की जेणेकरून हा जो काही चांगला मेसेज आहे तो इतर व्यक्तींपर्यंत पण पोहोचला पाहिजे. त्याच्यासाठीची ही ऍक्टिव्हिटी आहे. ऍक्च्युअली द ऍक्टिव्हिटी मे बी कॅरीड आउट बाय एनजीओ, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन, बघा ज्याला एनजीओ म्हणतो आपण, अँड or but receive that support from government organization. Is it right? म्हणजे actually there are so many organizations are present nowadays also. म्हणजे खूप असे ऑर्गनायझेशन्स आहेत जे याच्यासाठी वर्क करतायत, कंटिन्युअस वर्क करतायत, परंतु दॅट इज नॉट सफिशियंट. As we are the part of the society, this is also our responsibility. We should also try to organize such types of workshop, seminars, street play, or I say that the group discussion. मग जर आपण 10 मित्र एकत्र करून जरी ते डिस्कशन केलं तर डेफिनेटली एक चेन तयार होईल. त्या 10 मित्र, प्रत्येक 10 मित्रांमध्ये जर ते फिलिंग आपण आणू शकलो, आपण सक्सेसफुल झालो त्या ठिकाणी, तर ते 10 मित्र पुन्हा त्यांच्या 10 मित्रांना, मला वाटतं एक पिक्चर होता, काय आहे त्या पिक्चरचं नाव मी विसरलो बघा, सलमान खानचा एक पिक्चर होता बघा, कोणता पिक्चर? हा, करेक्ट करेक्ट करेक्ट. त्याच्यामधली ती जी आयडिया आहे, तो जो काय कन्सेप्ट आहे, तो मला पण फार म्हणजे चांगला वाटला आणि इट्स गुड. ओके, ऍज पर माय व्ह्यू इज कन्सर्न. सो सच टाइप्स ऑफ ऍक्टिव्हिटीज वी कॅन ऑर्गनाइज and through that we can or I say that आपली रिस्पॉन्सिबिलिटी त्या ठिकाणी आपण दाखवू शकतो. So these activities can be categorized into 3 types which can include knowing self, म्हणजे आपण सेल्फ काय आहे, बॉडी काय आहे, नेचर काय आहे, फॅमिली काय आहे, सोसायटी काय आहे, हार्मोनी म्हणजे काय, अल्टिमेट एम काय आहे, कसं जगलं पाहिजे, याच्या बेसिसवरती आपण लेक्चर्स देऊ शकतो, वर्कशॉप घेऊ शकतो, सेमिनार्स घेऊ शकतो, स्ट्रीट प्ले करू शकतो. दिस इज द फर्स्ट ऍक्टिव्हिटी. डू यू फील दॅट इट इज ओके? Yes or no? Yes. Yes, sir. The second activity is that the value education in educational institute. आता ऍक्च्युअली मला वाटतं फर्स्ट टाइम तुम्ही असा एक सब्जेक्ट या कोर्स मध्ये शिकता. इज इट राईट? का याच्यापूर्वी शिकलेला आहे कुठल्या एज्युकेशन इन्स्टिट्यूट मध्ये? डू मी आन्सर येस और नो? No, sir. Get it my point? म्हणजे the value education in an education institute, or it is included in the syllabus in that institute. That is the, I think from the last year that experiment is there. Is it right? म्हणजे लास्ट इयर पासून हा एक एक्सपेरिमेंट केला गेलेला आहे की व्हॅल्यू एज्युकेशनचा सब्जेक्ट हा ऍक्च्युअली सिलेबस मध्ये इन्क्लूड केलेला आहे. बट फॉर द प्रोफेशनल कोर्स नाउ this course is added, but that is also not sufficient. Actually what is required, the value education should be introduced in the current education system at all levels, means pre-primary, secondary school, senior secondary school, as well as at the college level. मग कॉलेज लेवल वरती AICT ही जी काय मेन बॉडी आहे प्रत्येक इन्स्टिट्यूटची, त्या बॉडीनं कंपल्सरी हा सब्जेक्ट इथं इन्क्लूड केलेला आहे. सेम वे न जर हा सब्जेक्ट प्री प्रायमरी पासून प्रत्येक लेवलवरती जर इन्क्लूड केला तर इथे त्या स्कूलमध्ये घडणारा विद्यार्थी आहे तो डेफिनेटली इट्स विथ व्हॅल्यू अँड स्किलफुल, म्हणजे व्हॅल्यू आणि स्किल घेऊनच तो बाहेर पडेल. इज इट राईट? ही एक दुसरी ऍक्टिव्हिटी आहे सोसायटीमध्ये असा अप्रोच आणण्यासाठी. इज इट राईट? अँड द थर्ड वन इज helping to apply values to the real world. Organization, both government and the non-government, should open up counseling center
which can help their employee or the general public to apply values to the real life. म्हणजे तिसरी गोष्ट काय आहे की जे काही गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्स आहेत किंवा नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन जस्ट लाईक NGO आय से दॅट आहेत, यांनी काय केलं पाहिजे, काउन्सिलिंग सेंटर ओपन केले पाहिजे, ठिकठिकाणी काउन्सिलिंग सेंटर ओपन केले पाहिजे. आणि या काउन्सिलिंग सेंटर थ्रू एम्प्लॉई असतील, जनरल पब्लिक असेल, यांना ह्या व्हॅल्यू रिअल लाईफ मध्ये कशा इम्प्लिमेंट करता येतात किंवा त्याचा इम्पॉर्टन्स काय आहे हे जर व्यवस्थित पटवून देता आलं तर डेफिनेटली जो काय मेसेज या सोसायटीमध्ये मॅक्सिमम लोकांपर्यंत पोहोचवला जाऊ शकतो, तर या 3 ऍक्टिव्हिटी मधून पोहोचवला जाऊ शकतो. या 3 ऍक्टिव्हिटी मी फक्त तुमच्या समोर ठेवलेल्या आहेत. अशा भरपूर ऍक्टिव्हिटी घेतल्या जाऊ शकतात. दॅट इज द थिंग हियर. Is it that clear? And then if the maximum, I say that maximum 100% achieve होईल त्यावेळेस होईल, पण but when I say that, when that maximum people, or I say that maximum human being, if they understood that importance of value in a real life, and then when they try to implement, then definitely one day we say that this society is an undivided society. Because right now the current situation, when I try to show you, let me try to say, open that image. You can see that here I just put the 2 images in front of you. Do you find the difference between these 2 images? Just see that. What is the difference between these 2 images? If you see that, actually the current situation of the society is just like image number 1. And what we are expecting? We are expecting the today or the society should be just like image number 2. Image number 1, what it indicates? See that the blue color pieces are different. Green color pieces are different, red color pieces are different, yellow color pieces are different. It means that this is the sign of the today's scenario. The today's society is divided on the basis of so many points, just like a religion, caste, category, physical facility, like that. But what is the naturally acceptable thing? The naturally acceptable thing is that everyone should behave like a other is related to me, other is similar to me. It means that we actually want that undivided society, and in Hindi we call it Akhand Samaj. That is that expected thing is that. It means that when all people are coming together and they decided to live in harmony with each other, that is called as undivided society, or we call it Akhand Samaj. That is that expected thing. Do you agree with these things? Yes or no? Yes. Okay. Yes, sir. So with this, today we stop here, and whatever that the very small part of this unit number 3 is remain. So definitely we will try to cover in the next session is there.